Hello students, welcome to the Sapna's Homeschooling YouTube channel, and today we are going to solve 4.5 from the Selfish Giant Lessons English Workshop, and this is your lesson and this is English Workshop. नमस्कार विद्यार्थ्यांनो, मी आहे सपना टीचर आणि आज आपण इंग्लिश वर्कशॉप सोडवतोय. तर हा इंग्लिश वर्कशॉप खूपच इंटरेस्टिंग आहे कारण याच्यामध्ये आपल्याला खूप क्रिएटिव्ह रायटिंग करायला भेटणार आहे. यात सीन 1, सीन 2, सीन 3, सीन 4, सीन 5 आणि सीन 8 पर्यंत तुम्हाला ते सीन कॅरेक्टर वाईज इमॅजिन करायचं आणि लिहायचं किंवा पुस्तकातनं त्याचा रेफरन्स घेऊन आपण लिहिणार आहोत. तर इथे प्रश्न पहिला आहे, लिस्ट ऑल द वर्ड्स रिलेटेड टू वेदर अँड सीझन फ्रॉम द स्टोरी. म्हणजे ही जी स्टोरी पूर्ण सांगितलेली आहे त्या स्टोरीमधनं हवामान आणि सीझन्स म्हणजे ऋतू यांच्याशी संबंधित शब्द आपल्याला लिहायचे आहेत, ते आपण लिहूयात. पण हे सगळं करण्या अगोदर जर तुम्ही नवीन असाल या चॅनलला तर पटकन हा चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, म्हणजे तुमचे येतेच व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर सर्वात प्रथम भेटतील. हे बघा, स्प्रिंग टाइम म्हणजे वसंत ऋतू, डेलिकेट म्हणजे नाजूक, ब्लॉसम्स म्हणजे मोहर, ऑटम म्हणजे शरद ऋतू, रिच म्हणजे श्रीमंत, फ्रूट फळे, स्वीट सिंगिंग बर्ड्स म्हणजे पक्ष्यांचे मधुर गाणे, हॅपी ॲटमॉस्फिअर म्हणजे आनंदी वातावरण, हिवाळा विंटर म्हणजे हिवाळा, स्नो अँड फ्रॉस्ट म्हणजे बर्फ आणि दव, नॉर्थ विंड म्हणजे उत्तरेचं वारं, हेल म्हणजे दारा, रोरिंग ऑफ द नॉर्थ विंड म्हणजे उत्तरेच्या वाऱ्याचे गर्जन, गार्डन ब्युटिफुल विथ ट्रीज म्हणजे झाडांनी सुशोभित बाग, फ्लावर्स म्हणजे फुले, फ्रूट म्हणजे फळे. Second question is, from groups of 5, turn the story into play as an activity. Use the following scenes and characters. Write appropriate speeches, dialogues for them. Also write stage direction in bracket. Each group can write 1 or 2 scenes, then put the scenes together to make a whole play. Read your play aloud. आता इथे काय करायचं, नाटकासारखं लिहायचं आपल्याला. काय काय डायरेक्शन, कोण कोण काय काय करणार ते ब्रॅकेटमध्ये लिहायचंय आणि आपले ग्रुपमध्ये तयार करायचं आहे. तर 5-5 जणांचे ग्रुप तयार होतील आणि प्रत्येक ग्रुप हे संवाद लिहिल, डायलॉग्स लिहिल, एक 2-2 सीन करेल. आता इथे मात्र मी तुम्हाला प्रत्येक सीन देणार आहे, तुमचे टीचर काय सांगतात त्याप्रमाणे लिहा. मग तुम्हाला एकूण अंदाज येईल की प्ले कसा लिहितात, काय प्रकारे डायरेक्शन द्यायचे असतात. सीन 1, इन द जायंट्स गार्डन, कॅरेक्टर नॅरेटर चिल्ड्रन बर्ड्स एक्सेट्रा. सीन 1 बघा, कॅरेक्टर्स आहेत नॅरेटर चिल्ड्रन बर्ड्स एक्सेट्रा. नॅरेटर काय म्हणतोय, एव्हरी afternoon children coming from school and used to go and play giants garden was lovely and so beautiful. आता चिल्ड्रन काय म्हणतील, हे लेट्स प्ले, वी डिडंट वॉन्ट टू मिस द ब्युटिफुल साईट. आता इथे मुलं खूप उत्साहात आहे आणि त्यांचं डायलॉग आहे. इथे आपण त्यांना ब्रॅकेटमध्ये ते काय करणार आहे, ऑल चिल्ड्रन वेंट इन द गार्डन, ते सगळी मुलं गार्डनमध्ये जातात. बर्ड्स वेर सो हॅपी दे स्टार्टेड सिंगिंग अँड सेट हाऊ हॅपी वी आर. आणि त्यावेळेला बर्ड काय करतील, ऑल बर्ड्स वेअर सिटिंग ऑन द ट्रीज. इथे डायरेक्शन पण द्यायचं ना आपल्याला, कोण काय काय करेल. या पद्धतीने सीन 1 कम्प्लीट झालाय. सीन 2 आहे, इन द जायंट्स गार्डन द जायंट रिटर्न्स. आणि तिथे आता जायंट परत आलेला आहे. कॅरेक्टर आहेत नॅरेटर, जायंट आणि चिल्ड्रन. आता यांच्याबद्दल आपल्याला इथे लिहायचे संवाद बघा. नॅरेटर, वन डे जायंट केम बॅक, ही हॅड बीन टू विजिट हिज फ्रेंड द कॉर्निश ऑग्रे. ही हॅड बीन स्टेड विथ हिम फॉर 7 years. आता हे नॅरेटरने आपल्याला सांगितलंय. नॅरेटर काय करतो, काय घटना घडली आणि काय घडतीये त्याबद्दल आपल्याला माहिती देत असतो. आणि संवाद म्हणजे डायलॉग कसे असतात, तिथं प्रत्यक्ष काय डायलॉग चालले ती व्यक्ती बोलते. जायंट म्हणतो, हे व्हॉट आर यू डुईंग हिअर, दिस इज माय ओन गार्डन, नो बडी टू प्ले इन इट बट माय सेल्फ. म्हणजे इथे कुणी खेळू शकत नाहीये, फक्त मी इथे थांबणार आहे. आता इथे त्यावेळेला जायंट काय करतोय, जायंट स्टँड इन द गार्डन, ही स्टार्टेड बिल्डिंग हिज वॉल अराउंड इट. आता तो गार्डन मध्ये उभा राहिला आणि त्याच्या गार्डनच्या भोवतीने तो काय करतोय, कडे तयार करतोय, भिंत बांधतोय. आणि त्याच वेळेला मुलं काय करतात बघा, लिसन एव्हरीवन, मूव्ह फ्रॉम हिअर, चला पळा लवकर इथनं. जायंट लुक्ड सो हॉरिबल, जायंट फार भयानक दिसतोय. ही कॅन हर्ट, लेट्स मूव्ह, चला तो आपल्याला त्रास देऊ शकतो, आपण इथनं पळू. आणि चिल्ड्रन स्टार्टेड रनिंग, मुलं आता पळतायत. सीन 3, ऑन द डस्टी रोड. कॅरेक्टर आहेत चिल्ड्रन. आता इथे काय, स्टेज डायरेक्शन, चिल्ड्रन आर स्टँडिंग ऑन डस्टी रोड. आता मुलं धुळीच्या रस्त्यावर उभी आहेत, हे डायरेक्शन दिलं. आता हे नाटक तुम्ही प्ले करू शकता स्टेजवर, या अर्थाने आपण इथे प्ले लिहिलेलं आहे. इथे चिल्ड्रन म्हणतात, हे फ्रेंड्स, एव्हरीवेअर डस्ट ऑन द रोड, वी हॅव नो प्लेस टू प्ले ऑन दिस डस्टी रोड फुल ऑफ हार्ड स्टोन्स, दिस स्टोन कॅन हर्ट अस, वी आर मिसिंग अवर ब्युटिफुल गार्डन.
मुलं संवाद साधतात एकमेकांसोबत की रस्ता कसा खराब आहे आणि आपल्याला खेळायला जागाच नाहीये. आता यावेळेला मुलं काय करतात, चिल्ड्रन आर वंडर राऊंड द हाय वॉल्स. आता मुलं त्या उंच भिंतींच्या कडेने चक्रा मारतात कारण त्यांना गार्डन मध्ये जायचंय. लेट्स ट्राय टू फाइंड आउट सम प्लेस टू एंटर इन द गार्डन. चला आपण एखादी जागा शोधूया जिथून आपल्याला आत गार्डन मध्ये घुसता येईल असं मुलं विचार करतात. सीन 4 आहे. इन द जायंट्स गार्डन कॅरेक्टर आहे त्याच्यामध्ये स्प्रिंग, विंटर, ब्युटिफुल फ्लावर, स्नो, फ्रॉस्ट, नॉर्थ विंड आणि हेल. आता इथे सीन स्टार्ट्स इन द जायंट्स गार्डन. आता इथे सुरू झाला जायंटच्या गार्डन मध्ये. इथे स्प्रिंग काय म्हणतोय बघा. इट्स अ लवली मॉर्निंग. आय हॅव लॉट्स ऑफ वर्क टू डू. इन दिस कंट्री blossoms all the trees except Giant's garden. He was so rude with children. He was so selfish. So winter is still in the Giant's garden. सगळीकडे खूप छान वसंत ऋतू आलेला आहे, परंतु हा जो जायंट मुलांशी वाईट वागलेला आहे त्याच्यामुळे अजूनही तिथे काय आहे, विंटरच आहे. स्प्रिंग काय म्हणतोय बघा. मूव टू अनदर गार्डन. स्प्रिंग म्हणतो की चला आपण आता दुसरीकडे जाऊयात. विंटर म्हणतोय हाऊ लॉंग आय नीड टू स्टे इन दिस जायंट्स गार्डन. मला किती काळ इथं थांबावं लागणार आहे. I have to go now so the spring can come. Why this selfish giant misbehave with children? I love children a lot. I am waiting for spring. तिथं विंटर काय करतोय ब्रॅकेटमध्ये. विंटर इज स्टँडिंग इन द गार्डन अँड वेटिंग. ब्युटिफुल फ्लावर्स. ब्युटिफुल फ्लावर स्टँडिंग इन द गार्डन अँड देन बेंड डाऊन ऑन नीज. आता इथे ब्युटिफुल फ्लावर उभं राहिलं गार्डन मध्ये आणि गुडघ्यावर वाकलंय. Children must be waiting for us. Time has come to put our head out from the grass. आता इथे जे सुंदर फुल आहे, फुलं उमलायला लागलेली आहे. वसंत ऋतू आला कसं सगळीकडे छान सुंदर फुलं उमलतात तसं तिकडे पण फुलं उमलायला लागले. तेव्हा मुलं आपली वाट बघत असतील. फ्लावर आर शॉक. दे आर रीडिंग नोटीस बोर्ड. ते फ्लॉवर असं डोळे वर करते ते बघते. लुक ॲट हिअर. व्हॉट हॅज रिटर्न ऑन द नोटीस. काय लिहिलंय बघा नोटीस बोर्डवर. This selfish giant didn't allow children to come and play in this garden. No use to come out from grass. Slipped back into the ground again. आता फुल म्हणते की काहीच उपयोग नाही आपण उमलून. या सेल्फिश स्वार्थी जायंटने काय लिहिलंय, मुलांनी या गार्डन मध्ये यायचं नाही, मग आपण कशाला उमलायचं, आपला उमलून उपयोगच नाहीये. स्नो म्हणतोय सो मच इन हॅपी मूड. स्नो प्रचंड, बर्फ जो आहे तो प्रचंड आनंदी मूड मध्ये. Spring has forgotten this giant's garden, so I can stay here for a whole year. I felt so great to cover the grass with great white cloth. Let's invite North Wind. आता स्नो प्रचंड आनंदी म्हणतो चला काही नाही, आपण इथे सगळीकडे विंटरच राहणार आहे, स्प्रिंग आलाच नाही तर आपणच वर्षभर इथे राज्य करणार. तो म्हणतो चला नॉर्थ विंडला पण बोलवा. फ्रॉस्ट म्हणतोय फ्रॉस्ट cried up in happiest mood. फ्रॉस्ट पण खूप आनंदी होते. तो म्हणतो स्प्रिंग हॅज फॉरगॉटन सो आय गेट अ चान्स टू पेन ऑल द ट्रीज इन सिल्वर. तो म्हणतो की आता मला चान्स मिळालाय सो पेंट ऑल द ट्रीज इन सिल्वर. आता मला खूप संधी मिळालेली. फ्रॉस्ट म्हणतोय की मी मस्तपैकी सगळ्या झाडांना छान पांढरा रंग मारून टाकणार आहे. नॉर्थ येस वी विल मेक फन अँड नॉर्थ विथ नॉर्थ विंड. नॉर्थ विंड आलाय बरं का. आता नॉर्थ विंड काय म्हणतोय रनिंग अँड रोरिंग ऑन स्टेज. आता तो कसा आलाय, पळत आलाय, जस्ट असा मोठा आवाज करत आलाय, वाऱ्याचा आवाज असतो तसा. सच अ नाईस प्लेस इट इज. किती सुंदर जागा आहे नाही. नाव आय कॅन रॅप्ड इन टर्स अँड रोड ऑल डे अबाउट द गार्डन. ब्ल्यू द चिमनी पॉट्स डाऊन. आता मी वारा कसा धुमाकूळ घालतो तसा मी धुमाकूळ घालणार आहे. ही कॉल्ड हेल टू विजिट गार्डन. Hell came with ice breath and dressed in gray. Thanks friends, it's a nice place to dance and play. I like to break sled and run round the garden. आता हे काही नासच करायचं. हेल म्हणजे तो पण काय म्हणतो की हा चला आता मी पण काय करणार आहे, मी पण धुमाकूळ घालणार आहे आणि मी स्लेट सगळं ब्रेक स्लेट करणार आहे आणि इथे गार्डन मध्ये पळणार आहे असं तो म्हटलाय आणि हा सीन संपलाय. आता सीन 5 सुरू होतोय. द जायंट सिटिंग ऍट द विंडो. कॅरेक्टर कोण कोण याच्यामध्ये, जायंट आहे, ऑटम आहे, विंटर आहे, नॉर्थ विंड आहे, हेल आहे, स्नो आहे आणि नॅरेटर आहे. तर जायंट सिटिंग ऍट द विंडो ही सिच्युएशन आहे. जायंट काय म्हणतोय आय कॅनॉट अंडरस्टँड वाय द स्प्रिंग इज सो लेट इन कमिंग. तो ते का बरं स्प्रिंग आला नाहीये. आय होप देअर विल बी अ चेंज इन द वेदर. तो म्हणतो कदाचित ऋतूमध्येच बदल झालाय. ऑटम म्हणतोय एव्हरी गार्डन गॉट गोल्डन फ्रूट बट जस्ट बिकॉज ऑफ सेल्फिश जायंट आय डिडंट गिव्ह गोल्डन फ्रूट टू हिज गार्डन. विंटर म्हणतोय आय थिंक. विंटर काय म्हणतोय आय थिंक आय नीड टू स्टे हिअर फॉर मोर टाइम. म्हणजे मला इथंच राहावं लागेल बहुतेक.
नॉर्थ विंड म्हणतोय लेट्स डान्स, इट्स आवर टाइम, चला आपण मज्जा नाचूयात. हेल म्हणतोय येस शुअर. स्नो म्हणतोय विल हॅपन, नो वन कॅन स्टॉप अस. नॅरेटर इथे सांगतोय नॉर्थ विंड, हेल, स्नो आर डान्सिंग. Giant's garden was wrapped in furs. Giants felt so bad. Scene 6. The giant in his bed. कॅरेक्टर कोण कोण आहे बघा. जायंट, लिनेट, हेल आणि नॉर्थ विंड. जायंट म्हणतोय इट्स अ लवली म्युझिक. आफ्टर लॉंग टाइम माय इयर्स लिसन सच अ लवली म्युझिक. जायंट इज क्युरियस. आता जायंट क्युरियस झाला. आय थिंक किंग्स म्युझिशियन मस्ट बी पासिंग फ्रॉम हिअर. आता ब्रॅकेटमध्ये डायरेक्शन बघा. बर्ड्स म्हणजे लिनेट सिटिंग ऑन अ ट्री अँड स्टार्ट सिंगिंग. आता लिनेट म्हणतोय Today I am so happy. Finally, children have come to this garden. I feel like sing a beautiful music for them. Hell stopped dancing. The Hell stopped dancing केलं. Hell बोलतोय Spring has come. I have to stop dancing over Giant's head. North wind feels the changes in him. North windला पण आता बदल जाणवायला लागलाय. North wind बोलतोय Spring has come. Hell stop dancing. I have to chest roaring in the spring. I am spreading a delicious perfume. Giant smell a delicious perfume. Giant म्हणतोय I believe the spring has come at last. Scene 7 आहे. Scene 7, the giant at the window. Character, children, trees, birds, flowers, winter, little boy. Though through a little hole in the wall the children had crept in. मुलं त्या बिळातनं आत आलेली आहे. भिंतीला एक बीळ केलंय त्यांनी. Children, trees, we are waiting for this moment. We got a little hole in the wall to come inside the garden. Children म्हणतात children are climbing on trees. Children मुलं झाडा चढायला लागले. Let's meet our best friends. Oh trees, we are missing you. Trees, welcome kids. We are so happy to see you all. We are waiting for you all the time. Trees covered themselves with blossoms. Sit on our branches. Trees waving their arms gently above the children's head. Birds, kids, without you we don't want to come in this garden. Today we are so delighted. Birds were flying and twittering with delight. Flowers, such a nice moment it is. Let's come out from the grass and look up. Kids are coming. Flowers looking up through the green grass. Winter, thank God to keep some place for me in the corner of the garden. Winter was in the farthest corner of the garden. Little boy, oh tree, please help me. Please bend your branches down as low at its could. Tree is trying to bend. Boy is too tiny. He is not able to climb on tree. I am helpless. What should I do? Boy tried crying bitterly. Last scene आहे. Scene 8, the giant in his garden. Characters, giant, children, tree, birds, little boy, spring, narrator. giant काय म्हणतोय बघ इथे giantचा. Giant realized his mistake. Giantला त्याची चूक कळालेली आहे. How stupid I was. Now I realized why the spring would not come here. I will fix all the things. म्हणतो इथे का स्प्रिंग येत नव्हता मला कळाला तर मी सगळं सुधारणार आहे. Giant went out in the garden. आता giant garden मध्ये गेलाय. Children saw giant. They were so frightened. त्यांनी giantला बघितलं ते खूप घाबरले. Listen everyone, look at here who has come. बघा कोण आलं इकडे. Don't stay here, let's run. All children run away. ते म्हणतात चला चला पळा इथनं. ट्री बोलते ट्री इज ट्राइंग टू हेल्प लिटिल बॉय. ट्री त्यावेळेला त्या मुलाला मदत करत असते. कम ऑन लिटिल बॉय, ट्राय इट वन्स. अरे प्रयत्न तर कर. डोंट क्राय, यू कॅन डू इट. जायंट हेल्प लिटिल बॉय टू सिट ऑन अ ट्री. जायंट त्यावेळेस मुलाला मदत करतो. आय एम सो हॅपी. ट्री ब्रोक ॲट वन्स इन टू ब्लॉसम. Little boy, all it happened just because of for you. Birds saw children and blossom on tree. They all came in the garden. Birds will sing our favorite song, how happy we are. Birds cried this song to each other. Little boy, he cried so badly for not able to climb on tree. Tree, please bend down as much as possible. I am dying to meet you. In bracket, giant came slowly in the garden. He lifted the little boy and put him on tree. Hey giant, you are so kind. Thank you for your help. I want to hug you and want to kiss you. Spring म्हणतोय
Spring was watching whole incidents in the garden. Now this giant became gentle and kind, so I would like to come in the giant's garden. Spring came with kids in the garden. Narrator: Giant became generous towards kids. He declared that this garden for kids now. He took great axe and knocked down the wall. 12 o'clock, people saw, इथे saw आहे बरं का, saw राहिलं होतं. People saw the giant playing with the children in the most beautiful garden they had ever seen. Question number 3. Write a note for thanks from the children to the giant, who is now their friend. Dear giant, we are so happy now. Earlier we are so scared of you. When you thrown us out of the garden, we felt so bad. We were trying to come in the garden. We are sorry to make a little hole in the wall and crept in. We cannot live without garden. Finally, you allow us to come and play in the garden. Your friendly gesture gave us immense pleasure. We all are so thankful for your kindness and love. Yours. सो अशा प्रकारे आपण इथे एक नोट ऑफ थँक्स लिहिलेली आहे. क्वेश्चन 4 आहे, द स्टोरी गिव्हन हिअर इज अ पार्ट ऑफ लॉंगर स्टोरी. रीड द एंटायर स्टोरी ऑफ द सेल्फिश जायंट. म्हणजे त्यांनी म्हटलं सेल्फिश जायंट ही एक मोठी स्टोरी आणि ती छोटासा पार्ट दिला त्याचा, तुम्ही ती मोठी स्टोरी वाचा. सो इन दिस वे वी हॅव फिनिश ऑल द क्वेश्चन. आपण हे सगळे प्रश्न सोडवले. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा मित्रमैत्रिणींना, त्यांनाही फायदा होऊ दे आणि सपनाज होमस्कूलिंग चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय.